माहिती सांगितलीस जास्त पडायला का डबल हाय जो आहे ते भरायच्या स्थितीत होते. आता भरू शकत नाही ते. तो रस्ता ऊन होतं पण दोन नंतर अचानक वातावरणात बदल होऊन पावसाला सुरुवात झाली आणि गारपीट गार त्याच्यात लिंबावडी गार पण होती. त्यामुळे माझ्या शेतातील कांदा हा अक्षरशः झोपला, जमीन नुसतं झालेला आहे. आजपर्यंत त्याला खर्च कमीत कमी 60-70 हजार रुपये खर्च आलेला आहे. तरी शासनाने त्याचे त्वरित पंचनामे करून जाहीर मदत करावी. किती एकर कांदा पेरला होता? हा 2.5 एकर कांदा आहे. किती दिवसाचं पीक आहे? हे 3.5-4 महिन्याचं. आता काढणीला आला होता का कांदा? काढणीला आला होता. आता पूर्ण तो असा म्हणजे काढणी जायचा राहिला राहिलाच नाही, त्यामुळे वास सुटला त्याचा. कापूस सोयाबीनला भाव नव्हते काय? तुम्ही पेरणी केली होती का कापूस? कापूस सोयाबीन केली होती. सध्या काय भाव आहे? सोयाबीन काय 43 रुपये चालू आहे, कापूस 6 हजार, 6.5 हजार. काय मागणी आहे तुमची? यामध्ये भावात सरकारने भाव वाढ करावी आणि आता झालेल्या पावसामुळे नुकसान झालं याचे त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी. मी ज्ञानेश्वर पुंजा युवक वर्णा शिवारातून बोलत आहे. आमच्या इथे काल अचानक झालेल्या पावसामुळे खूप प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. मका, ज्वारी, केळी, कांदा या सर्वच पिकाचे अतोनात नुकसान झाले. पहिले
कापूस आणि सोयाबीनला भाव नसल्यामुळे तेही घरात पडेल आहे, तरी सरकारनं आमच्या पिकाचे तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर मदत करण्यात यावी ही आमच्या शेतकऱ्यांकडून अपेक्षा आहे. गारपीट झाली होती, गारपीट झाली, गारपीट पण झाली, वारा उधाण पण होतं आणि पाणी झालं. पिकाची अवस्था काय झालेली आहे? पिकाची अवस्था डायरेक्ट जमीन दोस्त झालेला आहे, पीक काहीच कामाचं नाही. कोणत्या पिकाचं हे घेतलं होते? आमच्या भागात सर्वच पिकाचं उत्पादन घेतले जाते, केळी, कापूस, कांदा, ज्वारी, मका. आता सध्या कोणत्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं या भागात? आता केळी, कांदा, ज्वारी, मका आदी पिकं.